हाय फ्रेंड्स, मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे। आज मी तुम्हाला एकदम स्पायसी चटपटीत आणि तितकीच टेस्टी अशी लसणाची चटणी तयार करून दाखवणार आहे। चला तर मग त्यासाठी काय साहित्य लागते ते पाहूया। इथे मी लसूण घेतला आहे, लाल मिरची पावडर घेतली आहे, अद्रक घेतला आहे, साखर घेतली आहे, मीठ घेतले आहे, मोहरी आणि जिरे घेतले आहे आणि लिंबाचा रस घेतला आहे। आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी लाल मिरची पावडर घेतली आहे। या चमच्याने 3 चमचे लाल मिरची पावडर घेतली आहे। आता आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे। याऐवजी तुम्ही लाल मिरच्याही वापरू शकता। लाल मिरच्या गरम पाण्यामध्ये भिजत घालायच्या आहेत, म्हणजे त्या मऊ होतात। आता यामध्ये मी थोडे थोडे पाणी घालून याची पेस्ट तयार करून घेते। तुम्ही इथे पाहू शकता आपल्या मिरची पावडरची पेस्ट तयार आहे। आता ही पेस्ट आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे। त्यासाठी इथे मी एक मिक्सरचे भांडे घेतले आहे। यामध्ये ही चटणीची पेस्ट घालून घेते। अद्रक, लसणाची चटणी बनवताना लसूण जरा जास्तच घ्यायचा आहे। हाही लसूण यामध्ये घालून घेते। थोडीशी साखर आणि चवीपुरते मीठ। आता आपण हे सर्व जिन्नस मिक्सरला छान फिरवून घेऊया। इथे मी सर्व जिन्नस मिक्सरला फिरवून घेतले आहेत। तुम्ही पाहू शकता असे मोठे मोठे थोडे लसूण ठेवायचे आहे, म्हणजे चटणी खाताना आपल्या दाताखाली लसूण छान लागेल। आता आपण याला तडका देऊन घेऊया। लसणाच्या चटणीला तडका देण्यासाठी इथे मी पॅन गरम करून घेतला आहे। आता यामध्ये तेल घालून घेतले आहे। तेल छान गरम झाले आहे। आता यामध्ये मी जिरे आणि मोहरी घालून घेते आणि हेही छान तडतडू देऊया। जिरे आणि मोहरी छान तडतडू लागली आहे। गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे आणि ही चटणी आहे ती यामध्ये घालून घ्यायची आहे। आणि स्लो गॅसवर ही चटणी आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे, म्हणजे चटणीला कलर ही छान येईल आणि ही चटणी जास्त दिवस टिकते, त्यामुळे तिला शिजवून घ्यायचं आहे। 2 मिनिटं आपण अशी चटणी शिजवून घेऊया। तोपर्यंत चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि कमेंट मात्र जरूर करत जावा। लसणाचा खूप छान सुगंध सुटू लागला आहे। एकदम खमंग आणि चटपटीत होती ही चटणी। उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि बरेच वेळा जेवण कमी जाते। तुम्ही ही चटणी नक्की ट्राय करा, जेवणासोबत खूप छान लागते। आता 2 मिनिटं झाली आहेत। आता यामध्ये थोडे पाणी घालून घेते। मी मिक्सरचे भांडे आहे, चटणी बारीक केलेले त्याचे पाणी आहे, घालून घेते। मिक्स करून घेऊया। चटणी बारीक करताना आपण यामध्ये साखर घातली होती। आता यामध्ये मी लिंबाचा रस घालून घेते, यामुळे चटणीला छान चव येईल। याऐवजी तुम्ही दह्याचाही वापर करू शकता। छान मिक्स करून घेऊया आणि मीडियम गॅसवर झाकण ठेवून ही चटणी आपण छान शिजवून घेऊया। 7 ते 8 मिनिटं झालेले आहेत। आता आपण झाकण उघडून पाहूया। वाव, मस्त कलर आला आहे चटणीला आणि सुगंधही खूप छान सुटला आहे। एकदा मिक्स करून घेऊया। चटणीमधील पाणी पूर्ण आटवून घ्यायचं आहे, म्हणजे चटणी जास्त दिवस टिकते। तुम्ही इथे पाहू शकता चटणीला कलर किती छान आला आहे। आता मी गॅस बंद करून घेते आणि ही चटणी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते। एकदम चटपटीत, स्पायसी आणि तितकीच टेस्टी अशी लसणाची चटणी बनवून तयार आहे। तुम्ही या उन्हाळ्यात ही लसणाची चटणी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। सो रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये। धन्यवाद।